नमस्कार, पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आज आपण नारळी पौर्णिमा विशेष भागामध्ये पारंपरिक चवीचा नारळी भात कसा बनवायचा ते पाहूया। तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा। नारळी भात बनविण्यासाठी मी सर्वप्रथम एक कढई गॅसवरती तापवत ठेवलेली आहे। यामध्ये आपण एक चमचाभर तूप घालून घेऊ। यात मी 2 ते 3 मोठे चमचे ड्रायफ्रूटचे काप घालत आहे। तुम्ही नारळी भातामध्ये तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता। एखाद मिनिट हे ड्रायफ्रूट मंद आचेवरती आपण छानपैकी तळून घेऊया। इथे हे आपले ड्रायफ्रूट छान तळून झालेले आहेत आणि त्याला छान सोनेरी असा कलर आलेला आहे। आता यामध्ये काही खडे मसाले घालू। सर्वप्रथम एक हिरवी वेलची, 2 लवंग, त्याचबरोबर एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा मी यात घातलाय। हलकासा सुवास येईपर्यंत आपण हे खडे मसाले तुपामध्ये छान परतवून घेऊ। खड्या मसाल्यांची चव नारळी भातामध्ये अप्रतिम लागते। मसाले छान भाजले गेले की यामध्ये एक अर्धा वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घालायचा। हे तांदूळ देखील मी एखाद मिनिट छान तेलामध्ये परतवून घेणार आहे। तेलामध्ये परतवून घेतल्याने तांदळाला खूप छान चव येते। आता आपण यामध्ये 1 वाटी नारळाचे दूध घालूया। त्याचबरोबर अर्धी वाटी पाणी देखील मी घातलेलं आहे। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही संपूर्ण पाण्याचा देखील वापर करू शकता। मी 1 चिमूटभर मीठ यात घातलंय। कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ नक्कीच घालायचं, जेणेकरून त्या पदार्थाला चव छान येते। छान मिक्स करून घेऊन भाताची एक छानपैकी उकळी काढून घेऊ। इथे हे आपल्या भाताला छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आता झाकण लावून मंद आचेवरती एक 10 मिनिटे हा भात आपण 90% पर्यंत शिजवून घेऊ। एक 10 मिनिटांमध्ये इथे हा आपला भात छान शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता। मी हा भात फक्त 90% शिजवून घेतलेला आहे। आता अर्धी वाटी तांदळाकरिता मी यामध्ये पाव वाटी खोवलेलं नारळ घालत आहे। त्याचबरोबर अर्धी वाटी यात आपण किसलेलं गूळ घालूया। नारळी भाताकरिता गूळ हा चॉकलेटी कलरचाच वापरायचा, जेणेकरून आपल्या या भाताला कलर अगदी सुरेख येतो। आणि आपण सर्व जिन्नस छान एकत्र करून घेऊ। इथे मी सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलेले आहेत। आता आपण झाकण लावून मंद आचेवरती एक 5 मिनिटे या भाताची छान वाफ काढून घेऊ। एक 5 मिनिटांनंतर मी झाकण काढलंय। इथे हे आपले सर्व जिन्नस छान एकत्रित झालेले आहे, तुम्ही पाहू शकता। आता सर्वात शेवटी आपण यामध्ये वेलची पूड घालू। इथे मी साखर वेलचीमध्ये छान मिक्स करून बारीक करून घेतलेली होती, त्याकरिता मी यात 1 चमचाभर ही पूड घालत आहे। जर तुम्हाला फक्त वेलचीचीच पूड घालायची असेल तर एक पाव चमचा वेलची पूड पुरेशी होते। इथे मी 3 ते 4 केसरचे धागे दुधामध्ये छान भिजवत ठेवलेले होते। हे केसरचं दूध आपण यावरती घालू। त्याचबरोबर थोडंसं जायफळ देखील छान किसून घालूया। जायफळची चव नारळी भातामध्ये खूप छान येते, तर नक्कीच घालून बघा। सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊ आणि एक अर्धा मिनिटाकरिता आपण याला झाकण लावून एक वाफ काढून घेऊ। इथे मी नारळी भाताची एक छानपैकी वाफ काढून घेतलेली आहे। आता आपण याला असंच झाकून 10 मिनिटाकरिता ठेवू, जेणेकरून जायफळ वेलचीचा सुगंध नारळी भातामध्ये छान मुरेल आणि अतिशय सुगंधित असा आपला नारळी भात बनून तयार होईल। 10 मिनिटांनंतर मी झाकण काढलंय। आता इथे हा आपला अगदी पारंपरिक चवीचा सुगंधित असा नारळी भात बनून तयार आहे। तर या नारळी पौर्णिमेला हा चविष्ट होणारा नारळी भात एकदा नक्कीच बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा। नेहमीप्रमाणे आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पदार्थ रेसिपीज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत।